नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण सोलापूरची फेमस शेंगदाणा चटणी कशी बनवायची ते बघूया। ही शेंगदाणा चटणी खूपच सोप्या पद्धतीने कमी वेळेत व कमी मेहनतीत बनवणार आहोत। त्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवली आहे। आपण 1 कप शेंगदाणे घेतले आहे। शेंगदाणे निवडून घेतले आहे। सतत हलवूया, त्यामुळे ते व्यवस्थित भाजतात। हे खमंग भाजले तर चटणी टेस्टी होते। फ्रेंड्स, चॅनल सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील। शेंगदाणे खमंग भाजले आहे। हे प्लेटमध्ये काढूया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया। तोपर्यंत एका तडका पॅनमध्ये 1.5 मोठा चमचा तेल घालूया। तेल गरम झाले आहे, त्यात 1 छोटा चमचा जिरे घालूया। जिरे तडतडले आहे, गॅस बंद करूया। तेल थोडे थंड करूया, कारण ह्यात आपण तिखट घालणार आहोत। लगेचच तिखट घातले तर ते करपून जाईल। तेल थोडे थंड झाले आहे, ह्यात 1 मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट घालूया। ह्याने रंग छान येतो। त्यानंतर 1 मोठा चमचा तिखट घालूया। ह्याने शेंगदाणा चटणी तिखट होते। मिक्स करूया। चटणी झणझणीतच खायला चांगली लागते व त्यामुळे तोंडाला चव येते। अशा प्रकारे जिरे व तिखट तेलात परतून घेतल्यामुळे शेंगदाणा चटणी खूपच खमंग व टेस्टी होते। शेंगदाणे थंड झाले आहेत, ह्याची साले हाताने चोळून काढून घेऊया। ही शेंगदाणा चटणी घरातीलच साहित्यात झटपट बनते। चवीला खमंग व झणझणीत अशी ही चटणी मुलांनाही व मोठ्यांनाही आवडते। तुम्हीही ह्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला नक्की आवडेल। अशा पद्धतीने साले काढून टाकली आहेत। मिक्सरच्या भांड्यात 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालूया। त्यात भाजलेले शेंगदाणे, तेल, तिखट व जिरे, चवीनुसार मीठ। तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। हे व्यवस्थित मिक्स करूया। मिक्सरमुळे वेळही वाचतो व मेहनतही कमी लागते। घाई नसेल तर हे सर्व साहित्य तुम्ही खलबत्त्यात कुटू शकता। ही चटणी जाडसरच असते। चटणी जाडसर होण्यासाठी आपण मिक्सर अशा पद्धतीने चालू करूया व लगेचच बंद करूया। असे आपण 3 वेळेस करूया। कशी झाली ते बघूया। मिक्स करूया। अजून 1 किंवा 2 वेळेस मिक्सरला फिरवून घेऊया। मिक्सरला चटणी सलग फिरवली तर बारीक होते। आपल्याला ही चटणी बारीक करायची नाही। ही एका बाउलमध्ये काढूया। खमंग व झणझणीत सोलापूरची शेंगदाणा चटणी तयार आहे। रंगही खूप छान आला आहे। तेलकटही झाली आहे। शेंगदाण्याच्या चटणीबरोबर भाकरी किंवा चपाती खातात। चटणी दह्यात मिसळून खूप छान लागते। वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी ही चटणी खाऊ शकता। ताटातली भाजी आवडत नसेल तरीही ह्या शेंगदाणा चटणीबरोबर तुम्ही पोटभर जेवू शकता। तयार आहे झणझणीत व खमंग शेंगदाणा चटणी। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.